नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी भयंकर खोकल्यापासून सुटका करून देणारा, याबरोबरच सर्दी व छातीत जमा झालेला कफ अगदी सहजतेने काढून टाकणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने अगदी नॅचरल पद्धतीने तुमची छाती देखील मोकळी होणार आहे व सर्दी खोकला देखील अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा। प्रथम आपल्याला कांदा चिरून याचे रस काढून घ्यायचे आहे। येथे मी एक कांदा चिरून घेतला आहे। हा आपण मिक्सर मधून बारीक वाटून घेणार आहोत। हे वाटताना पाणी टाकायचे नाही, तसेच वाटून घ्यायचे आहे। एक बाउल घेऊन एक स्वच्छ कापड घ्यायचे आहे आणि हे जे आपण वाटून घेतले आहे हे यात टाकून द्यायचे आहे आणि याचे रस काढून घ्यायचे आहे। मित्रमैत्रिणींनो, आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राइब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। हे बघा, आपले रस येथे तयार झाले आहे। एका वाटीत 4 चमचे रस घ्यायचे आहे। जे आपण कांद्याचे रस काढले आहे ते टाकून द्यायचे आहे। 4 चमचे रस आणि 2 चमचे आपण यात मध देखील टाकणार आहोत। 2 चमचे मध यात छान मिक्स करून घ्यायचे आहे। 2 चमचे मध टाकून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना खोकला येत आहे, छातीत कफ जमा झालेला आहे किंवा सर्दीचा त्रास होत आहे, अशा व्यक्तींना हे प्यायला द्यायचे आहे। यावरून पाणी प्यायचे नाही, फक्त हे पिऊन घ्यायचे आहे। असे केल्यामुळे त्यांची छाती लगेचच मोकळी होण्यास मदत होणार आहे। याबरोबरच सर्दी व खोकल्याचा त्रास देखील यामुळे अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे। आणि ज्या वेळेस तुम्हाला हे प्यायचे आहे त्यावेळेस तयार करून मग याचा वापर करायचा आहे। जर तुम्हाला भयंकर खोकला असेल व जास्त सर्दी असेल तर तुम्ही हा उपाय न चुकता 3 दिवस सकाळी व संध्याकाळी असे 2 वेळेस करत चला। आणि जर नॉर्मल त्रास असेल तर फक्त एका दिवसातच 2 वेळेस केल्याने देखील तुम्हाला लगेच याचा फायदा होणार आहे। आणि एवढे मिश्रण तुम्हाला एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे। आणि जर तुम्हाला संध्याकाळी प्यायचे आहे तर तुम्हाला नवीन मिश्रण तयार करून मग त्याचा वापर करायचा आहे। सकाळी तयार करून ठेवलेले मिश्रण संध्याकाळी प्यायचे नाही। यामुळे अगदी सहजतेने तुमचा सर्दीचा, खोकल्याचा व कफचा त्रास निघून जाण्यास मदत होते व याचा कुठलाही साइड इफेक्ट देखील नाही। हे पूर्ण नॅचरल आहे। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा। अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। धन्यवाद।